आज आपण एक जन्माष्टमी स्पेशल रेसिपी बनवतो आहे गोपालकाला. बघू शकता किती सुंदर दिसते आहे. एकदम हेल्दी आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ही हा काला नैवेद्य म्हणून केला जातो. खूप फळांचा वापर केला आहे, दही, पोहे, लाह्या, त्यामुळे एकदम हेल्दी रेसिपी आहे. इतर वेळेस पण तुम्ही मुलांसाठी ही रेसिपी करू शकता. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस. त्या तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. नमस्कार, मी अनिता. माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण गोपालकाला बनवतो आहे आणि त्याला लागणारं साहित्य, जाडे पोहे घेतलेले आपण एक वाटी, दही घेतलेलं आहे अर्धा वाटी, ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहे एक वाटी, धानाच्या लाह्या एक वाटी घेतलेले आहे, चना डाळ 2-3 तास भिजवून घेतलेली आहे, काकडी कट करून घेतलेली आहे, ॲपल कट करून घेतलेले आहे आणि डाळिंब घेतलेले आहे. आता मोसंबीचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे, पिठी साखर घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे, लिंबाचं लोणचं घेतलेलं आहे, खोबरं घेतलेले आहे आपण, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, अद्रक घेतलेली आहे, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि शेंगदाणे घेतलेले. एक वाटी पोहे घेतलेले आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेतो आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला स्वच्छ धुवून घेतो आहे आपण. पोह्याला आपल्याला फक्त धुवून घ्यायचं आहे, त्याला भिजवायचं नाही आहे. आणि आता धुवून झाल्यावर त्यातलं सगळं पाणी काढून घेतो आहे. पोह्यातलं आपण सगळं पाणी काढून घेतलं आणि त्याला बाजूला ठेवून देतो आहे आपण. गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 कप ज्वारीच्या लाह्या टाकून घेतो आहे आणि त्याला 2 मिनटं परतवून घेतो आहे. परतवून घेतल्याने आपण जेव्हा ती काल्यात टाकू तेव्हा त्या चिवट लागणार नाही, त्यातलं मॉइश्चर आपण कमी करून घेतो आहे. 2 मिनटं झालेली आहे, आपण त्याला ह्याच्यात काढून घेऊया. आता आपण धानाच्या लाह्या टाकून घेतो 1 कप, त्याला पण आपण 2 मिनटं परतवून घेतो आहे. 2 मिनटं परतवून झालेले आहे, आपण गॅस बंद करून घेतो आहे आणि लाह्या एका ताटात काढून घेतो आहे. आता आपण एक मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा वाटी दही टाकून घेतो आहे. त्या दह्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. त्याच्यात गुठळ्या असतील तर त्या काढून घेतो आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चम्मच पिठी साखर टाकतो आहे, 1/2 चम्मच आपण मीठ टाकतो आहे आणि साखर आणि मिठाला आपण दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आपण जे पोहे धुवून ठेवलेले आहे ते दह्यामध्ये आता टाकून घेतो आहे. आणि व्यवस्थित दह्यामध्ये मिक्स करून घेतो आहे पोह्यांना. भिजवलेली चना डाळ आपण 4 चम्मच टाकून घेतो आहे. काकडीचे बारीक बारीक तुकडे करून ते टाकून घेतो आहे, हे 4 चम्मच टाकतो आहे आपण. ॲपलचे तुकडे करून घेतलेले आहे ते 4 चम्मच टाकून घेतो आहे. आणि 1 डाळिंब छोट्या साईजचा आपण काढून सोलून घेतला आहे आणि ते टाकून घेतो आहे. साधारण 4-5 चम्मच आहे. 1 वाटी आपण धानाच्या लाह्या टाकून घेतो आहे. 1 वाटी ज्वारीच्या लाह्या टाकून घेतो आहे आपण. अर्धा वाटी आपण मोसंबी टाकून घेतो आहे, साधारण 2-3 चम्मच आहे ती. आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आपण. आता 1 चम्मच आपण लोणचं टाकून घेतो आहे, हे लिंबाचं लोणचं आहे. लिंबाचं लोणच्याने एकदम छान टेस्ट येते. आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. जुनं लोणचं घ्यायचं. याच्यामध्ये आपण भरपूर कोथिंबीर टाकून घेतो आहे, कोथिंबीरने खूप छान टेस्ट येते. आणि या सगळ्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आता आपण फोडणी तयार करून घेतो आहे. त्याच्यासाठी तडका पॅन ठेवला आहे गॅसवर. त्याच्यात 1 चम्मच आपण तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेल पण टाकू शकता. तुपात आपण 2 चम्मच शेंगदाणे टाकून घेतलेले आहे आणि त्याला व्यवस्थित तळून घेतो आहे. शेंगदाणा आता बऱ्यापैकी तळला गेला आहे. त्याच्यात 2 पिंच आपण हिंग टाकून घेतो आहे. थोडंसं जिरं मोहरी टाकून घेतो आहे. हिरवी मिरची 2 बारीक चिरून त्या पण टाकून घेतो आहे. थोडंसं किसलेलं अद्रक आहे ते टाकून घेतो आहे आपण 1/2 इंच. आणि त्याच्यात 5-6 कढीपत्त्याची पानं तोडून टाकलेली आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण बंद करून घेतलेली आहे. आता आपला तडका तयार झालेला आहे.
तयार केलेली फोडणी आपण काल्यामध्ये टाकून घेतोय। आता एक चम्मच आपण खोबरं टाकतोय, हे सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलं खोबरं पण टाकू शकता याच्यात। थोडंसं कोथिंबीर टाकतो आहे आणि एक दोन पिंच आपण मीठ पण टाकून घेतोय। आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतोय। आपला काला तयार झालेला आहे, बघू शकता किती छान झालेला आहे। आणि आता आपण याचं प्लेटिंग करून घेतो आहे। गोपाल काल्याचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे, बघू शकता किती छान झालं आहे। एकदम टेस्टी आणि हेल्दी असा हा काला आहे। या जन्माष्टमीला तुम्ही नक्की हा काला करा। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कळवायला विसरू नका। माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत। धन्यवाद।